Welcome to our science classroom. Today we are going to learn lesson number 11, Reflection of Light, Standard 9th. This is our video number 3. In this video, we have to learn here images formed by convex mirror. म्हणजेच बहिर्वक्र आरशाद्वारे मिळणाऱ्या प्रतिमांचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ओके. So dear student, we learn here images formed by a convex mirror. Okay. So we learn here about convex mirror. Look at the figure. There is a mirror M and N. आपण या ठिकाणी या डायग्राम मध्ये बघू शकतो. या ठिकाणी M N हा मिरर आपल्याला दिसतो आहे. M आणि N हा बहिर्वक्र भिंग आहे. ओके. Here is a convex mirror. M N is a convex mirror. Okay. Object AB kept in front of a convex mirror MN. Incident ray AQ. This is incident ray AQ. AQ is the incident ray. AQ is the incident ray starting from A and traveling parallel to the axis AR. Okay, going towards the center of the curvature. How these rays get reflected and form the image. Okay, A1 B1. Here is the image A1 B1. A1 B1 is the image. Can be understood from this figure. या फिगर वरून आपण A B ची जी इमेज आहे प्रतिमा ती A1 आणि B1 आहे हे आपण या ठिकाणी अभ्यासू शकतो. It is clear that the image is smaller than the object. यावरून हे अभ्यासू शकतो की ही जी इमेज आहे A1 B1 ही इमेज A आणि B या इमेज पेक्षा छोटी आहे हे आपण या ठिकाणी समजू शकतो. ओके. त्यानंतर आपण बघू शकतो इट इज क्लिअर दॅट द इमेज इज स्मॉलर दॅन द ऑब्जेक्ट बिहाइंड द मिरर अँड इरेक्ट. बिहाइंड द मिरर हा मिरर आहे. ओके. MN आणि ही इमेज ही या मिररच्या मागे आहे. ही इमेज मिररच्या मागे आपल्याला दिसते आहे आणि द इमेज इज इरेक्ट इमेज आहे. सरळ इमेज आहे. बिहाइंड द मिरर आहे आणि as the reflected ray do not actually cross one another, the image is virtual image. ओके. याला आभासी प्रतिमा आपण म्हणतो आहे. ओके. आणि the nature of the image formed by a convex mirror does not depends on the distance of the object from the mirror. These images are always virtual. ह्या ज्या इमेजेस असतात कॉन्व्हेक्स मिरर पासून तयार झालेल्या these images are always virtual असतं, आभासी असतात. स्मॉलर दॅन द ऑब्जेक्ट प्रत्यक्ष वस्तूपेक्षा छोट्या असतात अँड सिच्युएटेड बिहाइंड द मिरर आणि ते मिररच्या मागे असतात. ओके. तर हे आपण या ठिकाणी अभ्यासलेलं आहे. तर इमेज कशा तयार होतात मित्रांनो कॉन्व्हेक्स मिररच्या ते आपण आत्ताच या ठिकाणी अभ्यासलेलं आहे. ओके. त्यानंतर आपण अभ्यासूया कॉन्व्हर्जंट अँड डायव्हर्जन्स. डायव्हर्जन्स अँड कॉन्व्हर्जन्स ऑफ लाईट म्हणजे काय होते ते आपण या ठिकाणी अभ्यासू शकतो. ओके. या ठिकाणी तुम्ही डायग्राम बघू शकता 11.13. यावरून आपण काय करायचं हा प्रयोग तुम्ही सुद्धा मित्रांनो करू शकता. 5 आगपेटीच्या काड्या आपल्याला घ्यायच्या आहे फ्रॉम ए मॅच बॉक्स आणि अशा पद्धतीनं अरेंज करायचं आहे का त्यांचं जे हेड आहे हेड्स आर कम टुगेदर. या ठिकाणी बघा तुम्ही ही डायग्राम ए आहे. दिस इज डायग्राम ए. त्यांचे जे हेड आहे डोकं जे आहे डोक्याकडचा भाग असतो तो एकत्र आला पाहिजे. ओके. म्हणजे their heads come together at a point. In this arrangement, the head of the matchstick are said to be have
कन्व्हर्ज, मॅच स्टिक कसं झालंय, कन्व्हर्ज झालेलं आहे. कन्व्हर्ज म्हणजे काय होते आहे, एकत्रित आलेले आहे, एखाद्या केंद्रकाच्या भोवती आलेलं आहे, अभिसरित झालेले आहे, एका केंद्रा युनिफॉर्मिटी झालेली आहे, मुव्हिंग टुवर्ड द सेंटर. ओके, या ठिकाणी बघतो आपण हे जे हेड्स आहे मुव्हिंग टुवर्ड्स द सेंटर. इन दिस अरेंजमेंट द हेड्स ऑफ द मॅच स्टिक आर सेड टू हॅव कन्व्हर्ज. ओके, आणि दुसरी जे डायग्राम आपण बघतो आहे, डायग्राम बी आपण या ठिकाणी बघतो आहे. या ठिकाणी त्यांचे जे हेड आहे अनकोटेड एंड्स जे असतात, अनकोटेड एंड्स आपण एकत्रित केले आहे. द हेड्स आर स्प्रेड. आता या ठिकाणी बघा हेड्स त्यांचे स्प्रेडिंग झालेले आहे. हेड्स आर स्प्रेड अपार्ट. इन दिस अरेंजमेंट द हेड्स आर डायव्हर्जिंग फ्रॉम द पॉइंट. डायव्हर्ज म्हणजे ते विचलित झालेले आहे. दोन गोष्टी आपण या ठिकाणी शिकतो. कन्व्हर्जन म्हणजे एकत्रित आलेले आहे, हे कन्व्हर्जिंग आहे, आणि हे डायव्हर्ज म्हणजे विखुरलेले आहे. ओके, डायव्हर्जन म्हणजे विखुरलेले आहे, अंतर निर्माण झालं आहे, व्हेरिएशन आहे, सेपरेट झालेले आहे. आपण याला रेजची जर उपमा दिली, सपोज दिस इज रेज, किरणांची जर उपमा आपण दिली, लाईट रेजची जर उपमा आपण त्याला म्हटलं, तर कशा पद्धतीने ते डायव्हर्ज होतात आणि कन्व्हर्ज होतात ते आपण या ठिकाणी अभ्यासू शकतो. हाऊ दे आर कन्व्हर्ज अँड डायव्हर्ज वी हिअर अंडरस्टँड. ओके, सो डिअर स्टुडंट, एक कॉन्केव्ह मिरर आपल्याला माहिती आहे, कन्व्हर्जन आणि डायव्हर्जन नंतर आपण अभ्यासू. एक कॉन्केव्ह मिरर इज ऑल्सो अ फोकसिंग मिरर. कॉन्केव्ह मिरर काय असतो, फोकसिंग मिरर असतो. दिस इज बिकॉज ॲज शोन इन द फिगर. आपण या ठिकाणी काही फिगर बघणार आहोत नेक्स्ट डायग्राममध्ये. पॅरलल रेज गेज फोकस आफ्टर रिफ्लेक्शन इन दिस मॅनर. द साइज ऑफ द इमेज produced by these mirrors can be larger or smaller than the object depending upon the distance of the object in the mirror. ओके, या ठिकाणी आपण बघू शकतो आणखी 11.14 ची जे डायग्राम आपण या ठिकाणी बघणार आहोत. द कॉन्व्हेक्स मिरर इज ऑल्सो कॉल्ड डिस्पर्सिंग मिरर. दिस इज बिकॉज parallel incident rays get dispersed after reflection in this mirror. The size of the images produced by these mirrors is always smaller than the size of the object. Okay, how will you find out if a mirror is concave or convex? मग यावरून आपण एखादा जो मिरर असतो, आरसा असतो, तो कॉन्केव्ह आहे की कॉन्व्हेक्स आहे, कशावरून आपण अभ्यासू शकतो. मित्रांनो, आपण बघूया. A special mirror which is used for saving is a concave. तुम्ही सेविंगच्या कटिंग सलूनच्या दुकानात गेले असाल, त्यामध्ये असणारे जे मिरर्स असतात, जनरली सलून दुकानामधले, कटिंगच्या दुकानामधील जे मिरर्स असतात, जे सेविंगसाठी कटिंग करण्यासाठी यूज करतात, दॅट इज अ कॉन्केव्ह मिरर. ओके, ते कोणते मिरर असतात, कॉन्केव्ह मिरर असतात, अंतर्वक्र आरसे असतात ते. ओके, व्हेन हेल्ड क्लोज टू द फेस, जेव्हा हे आरसे आपल्या चेहऱ्याच्या जवळ येतात, इट गिव्ज, या आरशातून तयार होणाऱ्या ज्या प्रतिमा असतात, इट गिव्ज व्हर्टिकल अँड लार्ज इमेज. सरळ आणि मोठी प्रतिमा दिसते आहे आपल्या चेहऱ्याची. कोणत्या आरशामधून, कॉन्केव्ह मिररमधून. कॉन्केव्ह मिरर, अंतर्वक्र आरशामधून प्रतिमा ही मोठी आणि सरळ दिसते आहे. ओके, इट इज यूज इन सेविंग और सलून पार्लर. पार्लरमध्ये, हेअर पार्लरमध्ये अशा पद्धतीचे आरसे बसवलेले असतात. व्हेन दिस मिरर हेल्ड क्लोज टू आवर फेस, इट गिव्ज व्हर्टिकल अँड लार्जर इमेज ऑफ द फेस. आपल्या चेहऱ्याची, कारण सलूनच्या दुकानामध्ये चेहरा महत्वाचा असतो, म्हणून तिथे कॉन्केव्ह मिरर बसवलेले असतात. इफ द सेम मिरर इज टेकन फार्दर अवे फ्रॉम द फेस, द इमेज गेट स्मॉलर अँड स्मॉलर. आणि हेच आरसे जर आपल्या चेहऱ्यापेक्षा दूर जर ठेवले, अंतर्वक्र आरसे, तर आपली प्रतिमा छोटी दिसते. द मिरर यूज इन कार्स. मिरर यूज इन कार्स, मोटरसायकल आर कॉन्व्हेक्स मिरर. ते बहिर्वक्रभिंग असतात. इन दिस मिरर्स
the image of face is erect and smaller and it remains erect but comes smaller and smaller when the mirror is taken away from the face. जेव्हा आपल्या चेहऱ्याच्या दूर जर तो मिरर आपण ठेवला बहिर्वक्र आरसा तर आपली प्रतिमा छोटी छोटी दिसते आहे. म्हणजे ॲज अ रिझल्ट वी कॅन सी द इमेजेस ऑफ द सराउंडिंग ऑल्सो इन द मिरर. आणि म्हणूनच कारला किंवा मोटरसायकलला जे बहिर्वक्र भिंग बसवतात त्यामुळे आपल्याला प्रतिमा छोटी दिसते आणि आपल्या मागच्या बाजूने आणखी काय आहे हे सुद्धा आपण बघू शकतो. मागून येणारं वाहन सुद्धा अभ्यासू शकतो आहे. Thus we can determine the nature of the mirror by studying the images produced by them. When the light rays coming from an object enter our eyes, we can see the object because while passing through the lenses in our eyes, the rays converge and the images of the object form the retina of our eyes. This image formed by the light rays actually converging at a point in a real image can be obtained on screen. ओके, त्यानंतर आपण या ठिकाणी काही इमेजेस बघू शकतो. ओके, ह्या आहे कॉन्केव आणि कॉन्व्हेक्स मिरर मधून तयार झालेल्या प्रतिमा आपण बघू शकतो. तर इमेज प्रोड्यूस बाय प्लेन मिरर आपण यापूर्वी पण पाहिलेलं होतं. प्लेन मिरर मधून कशा पद्धतीच्या व्हर्च्युअल प्रतिमा असतात आणि ह्या ज्या पॉइंट पासून रिफ्लेक्ट होणारे जे लाईट असतात ते डायव्हर्ज होतात आणि ॲक्च्युअल प्रतिमा जशी असते तशी दिसते आहे प्लेन मिररमध्ये. पण व्हेन लाईट रेज कलेक्ट at a point after reflection from a spherical mirror, they are said to be converged. या ठिकाणी बघू शकतो आपण कशा पद्धतीने ते कन्व्हर्ज होते आहे. पहिली जे डायग्राम आपण बघतो या ठिकाणी अंतर्वक्र कॉन्केव मिरर आहे हा. या ठिकाणी कॉन्व्हर्ज होतो आहे. व्हेन वी वॉन्ट टू ब्रिंग लाईट रेज टुगेदर ॲट ए पॉइंट या ठिकाणी आहे डॉक्टर्स. When we want to bring these light together at a point, a converging light beam is used. Doctor use this beam to converge light on a tooth. दातांच्या डॉक्टरांकडे कॉन्केव मिररचा यूज केला जातो. ओके, दाताचे डॉक्टर असतील, इयर आहे, इयर, नोज, ENT ज्यांना म्हणतो आपण, इक्विपमेंट युजिंग सोलर एनर्जीचे जे इक्विपमेंट असतात ते सुद्धा कन्व्हर्जिंग लाईटचा यूज करतात. कन्व्हर्जिंग लाईटचा यूज होतो. व्हेन लाईट रेज स्टार्टिंग फ्रॉम ए पॉइंट स्प्रेड आफ्टर रिफ्लेक्शन बाय ए स्पेरिकल मिरर, लाईट इज सेड टू हॅव डायव्हर्जिंग लाईट. कॉन्व्हेक्स मिररमध्ये होते आहे हे. व्हेन वी वॉन्ट लाईट रेज टू स्प्रेड आउट फ्रॉम ए सोर्स, डायव्हर्जंट बीम इज यूज. जसं स्ट्रीट लाईट आहे, स्ट्रीट लाईटमध्ये कॉन्व्हेक्स लेन्स अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी स्ट्रीट लॅम्पमध्ये यूज करतो आहे. तर कशा पद्धतीच्या आपण कॉन्केव मिरर आणि कॉन्व्हेक्स मिररचा वापर करतो मित्रांनो ते सुद्धा आपण या ठिकाणी अभ्यासलेलं आहे. ओके, त्यानंतर आपण या ठिकाणी अभ्यासू शकतो युजेस ऑफ कॉन्केव मिरर अँड कॉन्व्हेक्स मिरर. आता कॉन्केव मिररचा यूज कुठे होतो ते आपण सुरुवातीला बघूया. बार्बर शॉप म्हणजे हेअर सलूनमध्ये, डेंटल हॉस्पिटल दातांच्या दवाखान्यामध्ये दातांचे डॉक्टर्स या मिररचा यूज करतात कॉन्केव अंतर्वक्र मिररचा. इफ द ऑब्जेक्ट इज प्लेस बिटवीन द पोल अँड द फोकस, द मिरर ऑन द मिरर अँड इरेक्ट व्हर्च्युअल अँड मॅग्निफाईड इमेजेस ऑब्टेन. टॉर्च अँड हेडलॅम्प ऑफ द व्हेकल. द सोर्स ऑफ लाईट इज केप्ट at the focus of the mirror, thus a parallel beam of the light is obtained. फ्लड लाईट असतात, मोठे प्रकाश देणारे जे लाईट्स असतात स्ट्रीटमध्ये, चौकांमध्ये. द सोर्स ऑफ द लाईट इज प्लेस ॲट ए लिटल बियॉन्ड द सेंटर ऑफ द मिरर. इट गिव्स ब्राईट बीम ऑफ लाईट. व्हेरियस इक्विपमेंट युजिंग सोलर एनर्जी, सन रेज रिफ्लेक्टेड बाय ए कॉन्केव मिरर. ओके, कॉन्केव मिरर सोलर एनर्जीमध्ये कम टुगेदर इन द फोकल प्लेन. ओके, तर हे कॉन्केव मिररचे यूज आपण पाहिले. त्यानंतर कॉन्व्हेक्स मिरर जे असतात, कॉन्व्हेक्स मिरर ऑन द साइड ऑफ द कारच्या साईडनी कारला लावलेले मिरर कॉन्व्हेक्स मिरर असतात. बिग कॉन्व्हेक्स मिरर आर फिटेड
ॲट गेट इन द स्क्वेअरवरती किंवा मोठ्या ज्या फ्लॅट स्कीम असतात त्यांच्यामध्ये सुद्धा एंट्री गेटमध्ये मोठे कॉन्व्हेक्स मिरर बहिर्वक्र भिंग बसवलेले आपण पाहत असतो. ओके, त्यानंतर मित्रांनो आपण अभ्यासूया या ठिकाणी कार्टेशियन साइन कन्व्हर्शन. अकॉर्डिंग टू कार्टेशियन साइन कन्व्हर्शन या ठिकाणी अभ्यासू शकतो. कार्टेशियन साइन कन्व्हर्शन म्हणजे काय होतं? व्हॉट इज मीन बाय कार्टेशियन साइन कन्व्हर्शन? द पोल ऑफ द मिरर इज टेकन ॲज द ओरिजिन. द प्रिन्सिपल ॲक्सिस इज टेकन ॲज द एक्स ॲक्सिस. या ठिकाणी बघा, हा प्रिन्सिपल याचा काय आहे? प्रिन्सिपल ॲक्सिस एक्स ॲक्सिस आहे आणि ॲक्सिस ऑफ द फ्रेम ऑफ द रेफरन्स. द साइन कन्व्हर्शन दोन आहे. एक्स ॲक्सिस या ठिकाणी वाय ॲक्सिस आहे. डायरेक्शन ऑफ द इन्सिडंट रे, या डायरेक्शनला हा इन्सिडंट रे आहे. डिस्टन्स अपवर्ड इज ए पॉझिटिव्ह, हे पॉझिटिव्ह डिस्टन्स आहे. अपवर्ड डिस्टन्स, ओके, अपवर्ड डिस्टन्स इज ए पॉझिटिव्ह. आणि डाऊनवर्ड डिस्टन्स हे निगेटिव्ह साईन आहे. अपवर्ड डिस्टन्स पॉझिटिव्ह साईन आहे. ओके, डिस्टन्सेस ऑन द लेफ्ट निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह डिस्टन्स ऑन द लेफ्ट, आणि राईट डिस्टन्स इज पॉझिटिव्ह. हा प्रिन्सिपल ॲक्सिस आहे, एक्स ॲक्सिस. कार्टेशियन साइन्स कशा पद्धतीनं आपण करत असतो ते आपण बघू. द ऑब्जेक्ट इज ऑलवेज केप्ट. बघा, या मिररमध्ये अंतर्वक्र भिंगामध्ये द ऑब्जेक्ट इज ऑलवेज केप्ट ऑन द लेफ्ट, या ठिकाणी लेफ्ट साईडला ऑफ द मिरर. ऑल डिस्टन्सेस पॅरलल टू द प्रिन्सिपल ॲक्सिस. ऑल डिस्टन्सेस हा प्रिन्सिपल ॲक्सिस आहे. ऑल डिस्टन्सेस पॅरलल टू द प्रिन्सिपल ॲक्सिस आर मेजर्ड फ्रॉम द पोल ऑफ द मिरर. हा पोल ऑफ द मिरर आहे. ओके, आणि ऑल डिस्टन्सेस मेजर टुवर्ड्स द राईट ऑफ द पोल आर टेकन टू बी पॉझिटिव्ह. हे राईट साईड आहे, हे सर्व पॉझिटिव्ह असतात. ओके, ऑल डिस्टन्सेस मेजर राईट जे असतात ते पॉझिटिव्ह, व्हाईल दोज मेजर टुवर्ड द लेफ्ट, हे लेफ्टचे जे असतात ते निगेटिव्ह असतात. डिस्टन्सेस मेजर्ड व्हर्टिकली डाऊनवर्ड फ्रॉम द प्रिन्सिपल ॲक्सिस आर टेकन टू बी निगेटिव्ह. वरचे निगेटिव्ह आहे, हे या साईडचे वरचा भाग निगेटिव्ह आणि खालची साईड हे पॉझिटिव्ह असतात. द फोकल लेंथ ऑफ ए कॉन्केव्ह मिरर इज निगेटिव्ह. द फोकल लेंथ ऑफ द कॉन्केव्ह मिरर इज निगेटिव्ह व्हाईल ऑफ दॅट कॉन्व्हेक्स मिरर इज पॉझिटिव्ह. हा कॉन्केव्ह मिरर आहे म्हणून याची फोकल लेंथ जे असतात ते ऑलवेज पॉझिटिव्ह आणि कॉन्व्हेक्स मिररची हे निगेटिव्ह असते. हे आपण या कार्टेशियन साइन फॉर्म्युलामध्ये अभ्यासू शकतो. त्यानंतर आपण बघूया व्हॉट इज मीन बाय मिरर फॉर्म्युला. मिरर फॉर्म्युला म्हणजे काय होते आहे? बघा, वी गेट करेक्ट व्हॅल्यूज ऑफ डिस्टन्सेस by using the Cartesian sign convention. The object distances u is the distance of the object from the pole, while the image distance is v is the distance of the image from the pole. The relationship between the object distance, image distance and the focal length f is called mirror formula. What is mean by mirror formula? Mirror formula is the relation between object distance, the image distance and the focal length is called mirror formula. Okay, this mirror formula is valid. This mirror formula is valid for all spherical mirrors. सर्व प्रकारच्या स्पेरिकल्स गोलीय आरशांसाठी असतं. for all position of object under all circumstances. 1/v plus या ठिकाणी बघा 1/v plus 1/u is equal to 1/f. ओके, f मीन्स फोकल लेंथ. तर अशा पद्धतीनं हा मिरर फॉर्म्युला आहे, आपण या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. आपण एक सॉल्व एक्झाम्पल पण या ठिकाणी आपण बघूया, अभ्यास करूया कशा पद्धतीनं परीक्षेत प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी आपण अभ्यासूया. राजश्री वॉन्ट टू गेट अन इन्व्हर्टेड इमेज of height 5 centimeter, of an object keep a distance 30 centimeter from a concave mirror. The focal length of mirror is 10 centimeter, and what distance is the mirror should she place the screen
what will be the type of the image and what is the height of the object. Focal length f is equal to minus 10 centimeter. Object distance u is equal to minus 30 centimeter. Height of the image h2 minus 5. इमेज डिस्टन्स आहे v आपल्याला काढायचा आहे आणि हाईट ऑफ द ऑब्जेक्ट h1 आपल्याला काढायचा आहे अकॉर्डिंग टू द फॉर्म्युला 1 अपॉन v प्लस 1 अपॉन u इज इक्वल टू 1 अपॉन f. 1 अपॉन v इज इक्वल टू 1 अपॉन f मायनस 1 अपॉन u. म्हणजेच आपण किमती ठेवल्यानंतर आपण बघूया 1 अपॉन 10 मायनस 1 अपॉन मायनस 10 अपॉन 1 अपॉन मायनस 30. म्हणजेच या ठिकाणी बघू आपण मायनस 3 प्लस 1 30. 1 अपॉन व्ही इज इक्वल टू आपण बघू शकतो कशा पद्धतीनं व्ही इज इक्वल टू मायनस 15 या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर मॅग्निफिकेशन काय होते आहे एम इज इक्वल टू h2 अपॉन h1 इज इक्वल टू मायनस व्ही अपॉन यू. या ठिकाणी आपण बघू शकतो आहे कशा पद्धतीनं आपण जर किमती ठेवल्या द हाईट ऑफ द ऑब्जेक्ट इज 10 सेंटीमीटर दस द इमेज विल बी रियल अँड डिमिनिश. राजश्री हॅज टू प्लेस द स्क्रीन 15 सेंटीमीटर टू द लेफ्ट ऑफ द मिरर. म्हणजे कार्टेशियन आपण या फॉर्म्युलाचा यूज करून कशा पद्धतीनं याचा यूज होतो आहे ते सुद्धा मित्रांनो आपण या ठिकाणी न्यूमेरिकल्समध्ये अभ्यासलेलं आहे. ओके. त्यानंतर या ठिकाणी मॅग्निफिकेशन ड्यू टू स्पेरिकल मिरर्स. द मॅग्निफिकेशन ड्यू टू स्पेरिकल मिरर इज गिव्हन बाय द रेशो ऑफ द हाईट ऑफ द इमेज h2 आपण आता बघितलेला आहे टू द हाईट ऑफ द ऑब्जेक्ट h2 आणि h1. This tell us how large the image is compared to the object. Magnification m is equal to height of the image upon height of the object. म्हणजेच m is equal to h2 upon h1. From this it can be shown that m is equal to minus v upon u. As the object is always kept above the principal axis. Principal axis च्या वर असतो आहे. Its height is always taken to be positive. त्याची हाईट हे नेहमी पॉझिटिव्ह आपण घेत असतो आहे. ओके. फॉर व्हर्च्युअल इमेज द हाईट इज पॉझिटिव्ह व्हाईल द रियल इमेज इट इज निगेटिव्ह. ॲज द ऑब्जेक्ट इज केप्ट ऑन द लेफ्ट ऑफ द मिरर द डिस्टन्स यू इज ऑलवेज निगेटिव्ह. यावरून आपण डिटर्मिनेशन करू शकतो स्पेरिकल मिररच्या संदर्भामध्ये. ओके. तर मित्रांनो आपण या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. ओके. हा व्हिडिओ सुद्धा आपल्याला नक्कीच आवडला असेल मित्रांनो. परत आपण या ठिकाणी ऑलवेज रिमेंबरमध्ये अभ्यासू शकतो आहे. ऑलवेज रिमेंबरमध्ये आपण बघूया द इमेज इन फ्रंट ऑफ द मिरर. द इमेज इन फ्रंट ऑफ द मिरर व्हिच कॅन बी ऑब्टेन ऑन ए स्क्रीन. द इमेज in front of a mirror which can be obtained on a screen is called a real image. For any position of the object, convex mirror is always produced on erect diminished image which is smaller than the object it is situated behind the mirror. The image which is behind the mirror and thus cannot be obtained on a screen is called a virtual image. Virtual image स्क्रीनवर पडद्यावर आपल्याला दिसणार नाही. द मॅग्निफिकेशन ऑफ सच अन इमेज इज लेस दॅन 1. ओके. हे सुद्धा आपण या ठिकाणी अभ्यासलेला आहे. हा माझा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास आपण माझं राजकुमार तिरबाने हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावा आणि इतर सर्व तुमच्या विद्यार्थी मित्रांना आपण शेअर करू शकता. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. ओके.